की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 16. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणा. तेथे रूपे श्री दत्त भुवरी प्रकट होता अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुद्धा एकदा त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदी होते. नानद निर्वाह करीत नोकरीने कोकणाप्रती राजापूर एटिया तालुक्यात एटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार. जात मराठे त्यांची. ते खोत त्या गावचे होते. संपन्न पूर्वीचे. त्याच गावी त्यांचे माता बंधू राहते. मुंबईत त्यांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार. त्यात तोटा आला त्यांचे. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरून म्हणे नवस केला स्वामींते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईल. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करतात. त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती. बोलावणी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे. हे नुकसान भरावे असे द्रव्य नाही आम्हापाशी. फिर्याद होता अभ्रुसी भट्टाला गेला मुजा. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले. निघेल माझी दिवाळी यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त याचे काही करावे युक्ती. एक तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीभरी. अफूचा भाव वाढला. व्यापारात नफा झाला ते सांगावया पंडिताला. मारवाडी आला आनंदी. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य. कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ यांचे शिवराम मारुती ऐसी नामे दिदली. त्रिवर्गाचे अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले. गजानना शिवनाम दिदले. मारुती हरिभाऊस म्हटले. तिघे केले एक रूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गा जवळ बोलाविले. तिघांचे 3 श्लोक दिदले. मंत्र ऐकून ते एका श्लोक. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसरा मंत्र हरिभाऊ ते दिला असे समर्थे. तेव्हा त्यांच्या आनंदात पारावार नसेचे. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी त्रिणी दिला. तेव्हा त्यांच्या मनाला आनंद झाला बहुसार. श्लोक. आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. संतोषले ज्यांचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उद्देशून केले पावन तयांते. श्लोक. इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. 300 रुपये. 300 रुपये त्याने आणले होते मुंबईहून. त्याचे काय करावे म्हणून विचारिले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून त्यांच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या खरी. आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदी आले मुंबईचे. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा. पायी वागवी भक्त सखा तिथल्या नाही कोणाती.